येत्या 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे। त्यासाठी देश-विदेशातील अनेक प्रतिष्ठितांना आमंत्रित करण्यात आले आहे। मात्र या उद्घाटन सोहळ्यासाठी शिवसेना उभाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना निमंत्रण देण्यात आलेले नाहीये। यावर राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे। राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या यादीत उद्धव ठाकरे यांना समावेश नसल्यामुळेच त्यांना राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला बोलविण्यात आलेले नाही, असे मंत्री महाजन म्हणाले। राम मंदिराच्या उभारणीत किंवा कारसेवा अशा दोन्ही गोष्टींमध्ये उद्धव ठाकरे यांनी कुठलेही योगदान नाही। त्यामुळेच सरकारने त्यांना या सोहळ्याचे निमंत्रण दिलेले नसावे। त्यासाठी उद्धव ठाकरे यांनी वाईट वाटून घेण्याचे काहीच कारण नाही, असे गिरीश महाजन यांनी म्हटले। ते सोमवारी नाशिकमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते। यावेळी गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरे यांना राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचे आमंत्रण न देण्याच्या निर्णयाचे पूर्णपणे समर्थन केले। राम मंदिर आंदोलनाचे आपण स्वतः साक्षीदार आहोत। 2 वेळा आपण कारसेवेत सहभागी झालो। 20 दिवस कारागृहात होतो। उद्धव ठाकरे हे तेव्हा घरात बसले होते, ते कधीही अयोध्येत आले नाहीत। प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, मानवहित न्यूज, जळगाव।